नमस्कार मित्रांनो. आजच्या कथेमध्ये मी तुमच्यासमोर गणेश या आपल्याच एका वाचक मित्राने पाठवलेला त्याच्या आयुष्यात घडलेला खराखुरा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे गणेश. आज मी तुम्हाला जो प्रसंग सांगणार आहे तो माझ्या आयुष्यामध्ये घडलेला एक खराखुरा प्रसंग आहे. आणि आज जरी मला त्या प्रसंगाची आठवण आली तरी माझ्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही. खरं तर हा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये घडून 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि ज्यावेळी हा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये घडला त्यावेळी मी 12वीला होतो. म्हणजे आमची 12वीची जी मेन एक्झाम होती त्याच्या थोडेच दिवस आधी हा प्रसंग आमच्यासोबत घडलेला होता. आता आमच्यासोबत या शब्दावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की या प्रसंगात मी एकटाच नव्हतो, तर माझे अजून 3 मित्र पण होते. आता मी तुम्हाला सगळ्यात आधी त्या 3 मित्रांची ओळख करून देतो, म्हणजे तुम्हाला ही कथा एकदम व्यवस्थितपणे समजेल. माझे जे 3 मित्र होते त्यामधला पहिला होता अमोल, दुसरा सुशांत आणि तिसरा सागर. आणि आम्ही चौघे पण एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो आणि त्यातच आम्ही एकाच शहरातले. त्यामुळं आमची लहानपणापासूनच चांगली ओळख होती आणि त्यामुळं आमच्यातली मैत्री एकदम घट्ट होती. त्यामुळं कुठल्याही अभ्यासात म्हणा किंवा खेळण्यात म्हणा किंवा बाहेर कुठेही फिरायला जाताना आम्ही चौघेजण मिळूनच जायचो. आता मी तसा एका मिडल क्लास कुटुंबातलाच होतो. सागर आणि अमोलच्या बाबतीत पण तीच गोष्ट. ते दोघे पण एका मिडल क्लास फॅमिलीतूनच होते. पण जो सुशांत नावाचा माझा मित्र होता तो मात्र चांगल्या एका श्रीमंत घराण्यातला होता, कारण त्याचे पप्पा एक मोठे बिल्डर होते आणि आमच्या शहरामध्ये त्यांची बरीचशी कन्स्ट्रक्शनची कामं चालू असायची. तर आता आपल्या मूळ कथेवर येऊया. आता आपण जाऊया 3 वर्षापूर्वी. आमचे 12वीचे बोर्डाचे पेपर जवळ आलेले होते, म्हणून आम्ही त्या परीक्षेची तयारी करत होतो. पण एकट्याला पण घरी अभ्यास करायची इच्छा होत नव्हती. त्यामुळं मी, अमोल, सुशांत आणि सागर आम्ही चौघांनी ठरवलं की आम्ही सगळ्यांनी एकाच ठिकाणी रात्री मिळून अभ्यास करायचा, म्हणजे एकमेकांना एकमेकांच्या शंका पण विचारता येतील आणि अभ्यास पण चांगला होईल. तसे आम्ही लहानपणापासूनच चांगले मित्र असल्यामुळं आणि आमच्या घरचे एकमेकांना एकदम चांगल्या पद्धतीने ओळख असल्यामुळं आमच्या घरातल्या कुणीही या गोष्टीसाठी ऑब्जेक्शन घेतलं नाही. पण आता प्रश्न हा होता की अभ्यास करायचा कुठे. आमच्या चौघांचं पण मत होतं की कुणाच्या घरी जाऊन अभ्यास नाही करायचा, कारण तिथे आम्हाला पाहिजे तसा एकांत मिळणार नव्हता. आणि त्यावेळी सुशांतने आम्हाला सांगितलं की सुशांतच्या एका बिल्डिंगमधला एक फ्लॅट खालीच होता आणि त्या ठिकाणी आपण सगळेजण जाऊन अभ्यास करूया. आता तसं पण सुशांतचे वडील मोठे बिल्डर होते आणि त्यांचे बऱ्याच ठिकाणी असे फ्लॅट वगैरे होते. त्यामुळे एखादा फ्लॅट तिथं ॲडजस्ट होणं ही काही मोठी गोष्ट नव्हती. आणि आम्ही सगळेजण सुशांतच्या त्या फ्लॅटवर अभ्यासासाठी जमा व्हायला लागलो. ती बिल्डिंग पण आमच्या शहरामध्येच होती, त्यामुळे सगळ्यांना तिथं जाणं पण एकदम सोपं होतं. अगदी 10-15 मिनिटामध्ये आम्ही सगळेजण त्या सुशांतच्या फ्लॅटवर पोहोचत होतो. आणि आम्ही जेवणं वगैरे करून तिथंच रात्री गोळा व्हायचो आणि मस्तपणे रात्रभर अभ्यास करायचो. एक 2-3 दिवस आमचं रुटीन एकदम मस्त चाललेलं होतं. रात्री जेवणं करून त्या फ्लॅटवर जाणे, रात्री 12-12:30 वाजेपर्यंत अभ्यास करणे, पुन्हा थोडंसं झोपायचं आणि पुन्हा पहाटे 5-5:30 वाजता उठायचं आणि पुन्हा अभ्यासाला सुरुवात करायची. एकमेकांच्या नादाने ग्रुप स्टडी एकदम चांगला होत होता. पण रविवारचा दिवस उजाडला आणि त्या दिवशी रात्री आम्ही सुशांतच्या त्या फ्लॅटवर गेलो तसं सागरने आमच्या डोक्यामध्ये एक नवीनच कल्पना घातली. त्या दिवशी आम्ही सगळेजण आता अभ्यासाला बसणार तेवढ्यात सागर म्हणाला, अरे 3 दिवस झाला आपण किती अभ्यास करतोय, आज आपण थोडंसं एन्जॉय करूया ना. तसं आम्हाला माहिती होतं की सागरचा एन्जॉय म्हणजे काय असणार. सागरला आणि सुशांतला थोडंसं ड्रिंक्स वगैरे करायची सवय होती आणि ते अधूनमधून सिगरेट वगैरे पण मारायचे. तसं मी आणि अमोल सागरला समजावत म्हणालो, सागर, या सगळ्या गोष्टींसाठी पुन्हा भरपूर वेळ आहे. आता परीक्षा जवळ आल्यात, आपण अभ्यास करूया. सुट्ट्या लागल्यावर या सगळ्या गोष्टी आपण करणारच आहोत ना. पण सागर मात्र ऐकायला तयार नव्हता. आणि जसा सागरनं हा विषय काढला तसं सुशांतनं पण त्याची बाजू घेतली आणि तो पण आम्हाला म्हणाला की आजचा दिवस आपण थोडंसं रिलॅक्स होऊया, त्यामुळं अभ्यासाचा पण थोडासा ताण कमी होईल. आता सुशांत आणि सागर तयार झाल्यानंतर आमच्या दोघांचं फार काही चाललं नाही आणि त्यानंतर मी आणि अमोल या गोष्टीसाठी तयार झालो. पण आता प्रश्न हा होता की या सगळ्या गोष्टी करायच्या कुठं, कारण आम्ही सुशांतच्या त्याच फ्लॅटवर या सगळ्या गोष्टी करू शकत नव्हतो, कारण त्या फ्लॅटच्या आजूबाजूला बरीचशी लोकं आता राहत होती आणि ती सुशांतला चांगली ओळखत होती. त्यामुळं त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करणं शक्य नव्हतं. त्यावेळी आम्ही आता बाहेर कुठेतरी जाऊन या सगळ्या गोष्टी करायचं ठरवलं. आणि त्यावेळी सुशांतच आम्हाला म्हणाला की त्याच्या पप्पांचं शहराच्या बाहेर डोंगराच्या जवळच एका साईडचं काम चालू होतं आणि ते काम अजून अंडर कन्स्ट्रक्शन होतं, म्हणजे त्याचं बांधकाम चालू होतं, ते पूर्ण झालेलं नव्हतं.
त्यामुळं तिथं कुणीच नसायचं. दिवसभर जरी तिथं काम चालू असलं तरी संध्याकाळी मात्र तिथलं काम पूर्णपणे बंद असायचं आणि सुशांतच्या मते तीच आमच्यासाठी एकदम योग्य जागा होती. आता सगळ्यांनी त्या गोष्टीला होकार दिला आणि आम्ही आता तिकडे जायचं ठरवलं. आम्ही पटकन आमच्या फ्लॅटमधून बाहेर पडलो. तशा पण आमच्याकडे 2 बाईक होत्या. एक बाईक माझी होती आणि एक सागरची होती. प्रत्येक बाईकवर आम्ही दोघं बसलो आणि आम्ही सुशांतच्या त्या बिल्डिंगमधून बाहेर पडलो. आता सुशांतची जी नवीन कन्स्ट्रक्शन साईट होती ती शहरापासून थोडीशी आउटसाईड होती आणि तिथं जायला आम्हाला 15 ते 20 मिनटं तरी लागणार होती. हळूहळू आम्ही शहराच्या बाहेर पडलो. तशी शहरातली जी चमचमणारी लाईटिंग होती ती आता हळूहळू कमी व्हायला लागली आणि आम्ही हायवेनं एका काळ्या मोठ्या डोंगराच्या दिशेने चाललेलो होतो. खरं तर त्या रात्री ते आम्हाला खूपच थ्रिलिंग वाटायला लागलं. पण आम्हाला माहितीच नव्हतं की आता पुढं जाऊन तेच आमच्यासाठी एक मोठं संकट ठरणार होतं. जाताना आम्ही आमची गाडी एका वाईन शॉपीसमोर थांबवली आणि तिथं आम्हाला जे लागणारं ड्रिंक्सचं साहित्य होतं ते सगळं घेतलं आणि आम्ही पुन्हा सुशांतच्या त्या नवीन साईटच्या दिशेने निघालो. आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटातच आम्ही सुशांतच्या त्या नवीन साईटजवळ जाऊन पोचलो. आता त्या साईटवर जाण्याची ती आमची पहिलीच वेळ होती आणि जसं मी ती साईट बघितली तसं त्याला बघताक्षणी माझ्या अंगावर सरसरून काटा आला. कारण त्या साईटची लोकेशनच होती तशी, शहरापासून एकदम लांब आणि त्या बिल्डिंगच्या पाठीमागच एक मोठा डोंगर होता आणि त्या डोंगराच्या पायथ्याला बरीचशी दाट झाडं पण होती. म्हणजे एखादं छोट्या जंगलासारखंच लोकेशन होतं ते. तसं त्या बिल्डिंगला चारी बाजूनी कंपाऊंड होतं, तरी पण तो पाठीमागचा डोंगर आणि ती त्यातली मोठी झाडं रात्री मात्र खूपच भयानक दिसत होती. ती मोठी मोठी झाडं, मोठमोठे राक्षस त्या बिल्डिंगच्या पाठीमागं उभं असल्यासारखी भासत होती आणि तो डोंगर बघितलं की असं वाटायचं की तो डोंगर आम्हाला त्या बिल्डिंगसोबत गिळायला निघालेला आहे. आणि फक्त माझी एकट्याचीच नाही तर सागर आणि अमोलची पण तीच अवस्था झाली होती. आणि आम्ही सगळेजण सुशांतला म्हणालो सुद्धा, अरे सुशांत, तुझ्या पप्पांनी शहराच्या एवढ्या बाहेर या डोंगराजवळ कशी काय साईट निवडली असेल? तसं सुशांत आम्हाला सांगायला लागला, अरे रात्री जेवढी जागा ही भयानक दिसते ना तेवढी सुंदर ती दिवसा दिसते. आणि आता लोकांना शहरापासून दूर निसर्गाच्या सानिध्यामध्ये घर पाहिजे असतं आणि त्यासाठीच पप्पांनी ही साईट बनवली. त्यावर आम्ही काहीच बोललो नाही. आता आम्ही पटकन आमचं सामान घेतलं आणि बाईकवरून उतरून त्या बिल्डिंगमध्ये प्रवेश केला. त्या बिल्डिंगवर बऱ्याचशा लाईट्स होत्या, त्यामुळे तिथं प्रकाशाची कोणतीच कमी नव्हती. आम्ही आता त्या बिल्डिंगवरचा पहिला जिना चढून दुसऱ्या मजल्यावर गेलो. त्या बिल्डिंगचं बरंचसं काम अपूर्ण होतं, तरी पण दुसऱ्या मजल्यावर 1-2 ठिकाणच्या फ्लॅटचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं होतं आणि आम्ही त्यातल्याच एका फ्लॅटमध्ये गेलो. त्याला दरवाजे वगैरे काहीच नव्हते, पण चारी बाजूनी भिंती वगैरे होत्या. आम्ही तिथंच गेलो आणि त्या ठिकाणी आम्ही आमचं सगळं सामान मांडलं आणि आम्ही पटापट आमचा ड्रिंक्सचा कार्यक्रम करायला सुरुवात केली. जवळजवळ तासभर आम्ही गप्पा मारत मारत ड्रिंक्स करत होतो आणि जसजसे ड्रिंकचे घोट आमच्या गळ्याच्या खाली उतरतील तसतसं त्याची नशा आमच्या मेंदूवर चढायला लागली. आता सुशांत आणि सागर यांनी सिगरेट शिलगावली त्यावेळी सुशांत आम्हाला म्हणाला, अरे मित्रांनो, हे इथं बसून सिगरेट पिण्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण या बिल्डिंगच्या पाठीमागच्या बाजूला जाऊ आणि त्या जंगलामध्ये थोडंसं आतमध्ये जाऊन येऊ. रस्ता वगैरे एकदम चांगला आहे, घाबरण्याची कोणती गोष्ट नाही, तुम्हाला खूपच आवडेल. तसं मी आणि अमोल एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागलो, कारण आम्हाला हे थोडंसं चुकीचं वाटत होतं, कारण वेळ रात्रीची होती. पण सुशांत मात्र ऐकायला तयार नव्हता आणि त्यातच आम्ही सगळ्यांनी पण ड्रिंक्स केलेलं असल्यामुळं आम्ही फारसा विचार करायच्या मनस्थितीमध्ये नव्हतो आणि आम्ही थोड्याच वेळात त्या अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमधून बाहेर पडलो आणि त्या बिल्डिंगच्या पाठीमागच्या बाजूला गेलो. सुशांत आमच्या पुढं चालत होता आणि आम्ही तिघेजण त्याच्या पाठीमागे चालत होतो. आता आम्ही बरोबर त्या बिल्डिंगच्या पाठीमागच्या कंपाऊंडजवळ आलो आणि त्या ठिकाणी आम्हाला एक छोटासा रस्ता दिसला आणि तो रस्ता डोंगराच्या वरच्या बाजूला जात होता. चंद्राचं एकदम चांगलं चांदणं पडलेलं होतं, त्यामुळे रस्ता पण आम्हाला एकदम स्पष्ट दिसत होता आणि आम्ही असंच गप्पा मारत मारत बरेचसे लांब गेलो. आता तो जो कच्चा रस्ता होता तो हळूहळू अजून छोटा व्हायला लागला आणि रस्त्याच्या बाजूच्या झाडांची संख्या आता चांगलीच वाढायला लागली आणि फक्त मोठ्याच झाडांची नाही तर रस्त्याच्या बाजूला जी छोटी छोटी झुडपं होती ती पण आता चांगलीच दाट झालेली होती. तसं माझ्या ती गोष्ट लक्षात आली आणि मी सुशांतला म्हणालो, सुशांत, आता बास करूया, आपण फारच लांब आलोय, आता परत जाऊया. आणि त्या ठिकाणाहून आम्ही सगळेजण परत फिरलो. आता पुन्हा सुशांत पुढं झाला, त्याच्या मागं सागर होता आणि त्यानंतर अमोल आणि मी आम्ही दोघेजण चालत होतो आणि आम्ही आता 1-2च मिनिटाचं अंतर त्या डोंगरावरून खाली आलो. तसं आम्हाला रस्त्याच्या डाव्या बाजूच्या झुडपातून
कसला तरी खुसफुसल्यासारखा आवाज आला. तसे आम्ही सगळेजण दचकलो आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला बघायला लागलो. आणि तुम्हाला खरंच सांगतो मित्रांनो, त्यावेळी आमच्या रस्त्याच्या डाव्या बाजूला जे झुडूप होतं ते खूपच जोराने हालत होतं, जसं की त्या झुडपामध्ये काहीतरी असावं. तसं आमच्या सगळ्यांना खूपच भीती वाटायला लागली, कारण ती जंगलातली रात्र होती. त्या ठिकाणी काहीही असू शकत होतं आणि क्षणाक्षणाला त्या झुडपातली हालचाल खूपच वाढायला लागली. तसे आम्ही खूपच घाबरलो आणि तेवढ्यात सुशांत पण म्हणाला, पळा. तसे आम्ही सगळेजण पळायला लागलो आणि त्यावेळी पळताना आम्हाला कशाचंच भान राहिलं नाही. सुशांत आणि सागर जोराने पळत पुढे गेले आणि त्यांच्या पाठोपाठ मी पळत होतो आणि माझ्या पाठीमागं अमोल होता. पण आता मी बरंचसं पळत पुढे गेलो तरी मला अमोल काही दिसत नव्हता. तसं मी थांबलो आणि पाठीमागं वळून बघितलं. तसं मला दिसलं की अमोल खाली रस्त्यावर पडलेला होता आणि मी पुढं बघतोय तर काय, सुशांत आणि सागर पळत पळत बरेचसे लांब गेलेले होते. आता मला अमोलला पण एकट्याला सोडून जाणं शक्य नव्हतं, म्हणून मी पुन्हा थांबलो आणि मनावर दगड ठेवून पुन्हा अमोलकडे पळत गेलो. आणि मी जसा अमोलच्या जवळ गेलो तसं मला दिसलं की अमोल खूपच घाबरलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर भीती एकदम स्पष्ट दिसत होती आणि तो रस्त्याच्या डाव्या बाजूला एका झुडपाकडे एकटक बघत होता. तसं मी अमोलजवळ गेलो आणि अमोलला हळू आवाजात म्हणालो, अरे अमोल, उठ पटकन, माझा हात पकड. तसं अमोलने मला बोटानेच गप्प राहण्याचा इशारा केला आणि त्यानं बोटाच्या इशाऱ्यानंच मला एका झुडपाकडे बघायला सांगितलं. तसं मी अमोल इशारा करत असलेल्या त्या झुडपाकडे बघितलं आणि जशी माझी नजर त्या झुडपाकडे गेली तसं माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण मित्रांनो, मला त्या झुडपाजवळ एक काळी मानवी आकृती दिसत होती. खरं तर ती आकृती स्त्रीची होती का पुरुषाची होती हे स्पष्ट कळत नव्हतं, पण त्याला बघून जाणवत होतं की त्याला 2 हात 2 पाय होते. पण ती आकृती एकदम धुरासारखी होती, पुसटशी. त्याच्या बाजूला काळी वलय होती. ते खूपच भयानक होतं. एखाद्या धुरापासून किंवा धोक्यापासून तयार झाल्यासारखी ती आकृती दिसत होती. खरं तर याच्या आधी मी भूत प्रेत अशा गोष्टींवर कधीच विश्वास ठेवत नव्हतो, पण जशी मी ती आकृती बघितली तसं मला जाणवलं की हे काहीतरी भयानक आहे, मानवी बुद्धीच्या पलीकडचं आहे. आणि त्यानंतर थोड्याच वेळात ती अस्पष्ट आकृती घुरघुरायला लागली. मी मात्र भीतीने थिजून एकटक त्या आकृतीकडेच बघत होतो. खरं तर आम्हाला त्यावेळी तिथून पळून जायची गरज होती, पण आम्ही दोघेजण जसं त्या आकृतीकडे बघत होतो तसं आम्ही संमोहित झाल्यासारखं त्या आकृतीकडेच बघायला लागलेलो होतो. तेवढ्यात मी भानावर आलो, कारण अमोलनं माझी पॅन्ट ओढलेली होती. तसं मी एकदम थरथर कापायला लागलो आणि मी माझ्या थरथरत्या हातानं अमोलला उठवलं आणि आम्ही दोघेजण पुन्हा जोरजोराने त्या डोंगरावरच्या रस्त्याने पळायला लागलो. त्यावेळी आम्हाला कशाचंच भान राहिलेलं नव्हतं. आम्ही जीवाच्या आकांताने आमच्या शरीरातल्या सगळ्या ताकदीनिशी पळत होतो आणि जवळजवळ 10 मिनिटात आम्ही सुशांतच्या त्या अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगजवळ येऊन पोचलो. आणि आमच्या आधीच सुशांत आणि सागर त्या बिल्डिंगजवळ येऊन पोचलेले होते आणि ते आमची वाट बघत बिल्डिंगच्या खालीच उभे होते. आता आम्ही दोघेजण जसे त्यांच्याजवळ पोचलो तसं आमच्या दोघांची अवस्था बघून ते आम्हाला काय झालं असं विचारायला लागले, कारण मला आणि अमोलला दरदरून घाम फुटलेला होता. आम्हाला धाप लागलेली होती आणि त्यावेळी आम्ही काहीच सांगण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतो. सागर आमच्यासाठी पाणी घेऊन आला आणि एक 5च मिनिटात आम्ही थोडेसे रिलॅक्स झालो. त्यावेळी सुशांत आम्हाला विचारायला लागला, अरे तुम्ही दोघेजण पाठीमागं कुठं राहिला होता? तसं मी अमोलकडे बघितलं आणि मी सुशांतला सांगायला लागलो, सुशांत, ही जागा चांगली नाही. त्या पाठीमागच्या डोंगरावर काहीतरी विचित्र आम्ही बघितलं. तसं सुशांत आणि सागर मोठमोठ्याने हसायला लागले आणि ते म्हणाले, अरे तुमच्या दोघांना खूपच जास्त झाली, त्यामुळे तुम्हाला कदाचित भास झाला असेल. तसं मी सुशांतला समजावत म्हणालो, सुशांत, अरे भास एकट्याला होतो, पण आज आम्ही दोघांनी पण एक विचित्र गोष्ट बघितली. आम्ही त्या झुडपामध्ये एक मानवी आकृती बघितली. ती एकदम धुरासारखी होती, एकदम अस्पष्ट, आणि आमच्याकडे बघून ती घुरघुरत होती. ते काहीतरी अमानवी होतं, म्हणजे कदाचित ते एखादं भूत किंवा प्रेत किंवा एखादं पिशाच्च पण असेल. तसा सुशांत सागरकडे बघत हसत आम्हाला म्हणाला, अरे काही काय बोलताय, मी इथं कितीतरी वेळा येऊन गेलो आणि याच्या आधी आम्हाला कधीच असं काही दिसलं नाही. तिथे एखादा प्राणी वगैरे असेल किंवा एखादं कुत्रं वगैरे असेल, आणि तुम्हाला जर खात्री करायची असेल तर आपण तिथं जाऊन पुन्हा बघूया. तसं मी आणि अमोल ठामपणे म्हणालो की आता आमची तिथे यायची अजिबात इच्छा नाही. तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही दोघं जाऊन बघून या. तसे सागर आणि सुशांत एकमेकांचा हात पकडून कंपाऊंडच्या पाठीमागे गेले आणि एक 5च मिनिटात ते वेड्यासारखे किंचाळत आमच्या दिशेने आले. ते दोघेजण खरंच खूपच घाबरले होते. आता ते दोघेजण जसे किंचाळत आमच्याजवळ आले तसं आम्ही त्यांना काय झालंय असं विचारायला लागलो. त्यावेळी सुशांत आणि सागर हे दोघेजण आम्हाला म्हणाले, अरे तुम्ही म्हणताय ते एकदम खरं आहे,
आणि ती आकृती आता बिल्डिंगच्या मागच्या कंपाऊंडजवळ आलेली. तसं आम्ही घाबरून आता कंपाऊंडच्या दिशेने बघायला लागलो आणि आता आम्ही चौघेजण ते कंपाऊंडकडे बघतोय. त्यावेळी आम्हाला दिसलं की ती आकृती कंपाऊंडच्या पाठीमागून आता आमच्या दिशेने पुढे यायला लागलेली होती. त्याचा वेग एकदम हळू होता आणि ती हळूहळू चालत आमच्याच दिशेने यायला लागलेली होती. तसं मात्र आम्हाला कळलं की आता आपल्याला इथून निघायलाच पाहिजे. आम्ही पटकन आमच्या बाईकजवळ पळत गेलो आणि आमच्या बाईक स्टार्ट करून पटकन आम्ही सुशांतच्या त्या शहरातल्या फ्लॅटवर गेलो आणि त्यावेळी आमचा जीव भांड्यात पडला. आम्ही पटकन आमच्या फ्लॅटमध्ये गेलो आणि दरवाजा आतून लॉक करून घेतला. आम्ही सगळेजण खूपच घाबरलो होतो आणि आता त्या फ्लॅटवर पोचलो तरी आमच्या सगळ्यांची शरीरं एकदम थरथर कापत होती. कारण त्या रात्री आम्ही सर्वांनीच एक खूपच भयानक आणि विचित्र अनुभव घेतलेला होता. त्या रात्री आम्हाला कोणाला झोप लागली नाही. ती रात्र आम्ही तशीच जागून काढली. पण त्या रात्री आम्ही एक गोष्ट ठरवली होती की आम्ही जे काही केलेलं होतं किंवा आम्ही जे काही बघितलं होतं ते कुणालाच सांगायचं नाही. पण त्यानंतर जवळजवळ 1 महिनाभर आम्हाला रात्री एकट्याला बाहेर पडायला सुद्धा भीती वाटत होती. थोड्या दिवसानं त्या गोष्टीचा विसर पडला तसे आम्ही नॉर्मल व्हायला लागलो. पण आम्ही त्यातली कोणतीच गोष्ट कोणालाच सांगितली नाही. आता या घटनेला घडून आज 3 वर्ष पूर्ण झालेली. पण आज जरी ती घटना आम्हाला आठवली तरी आमच्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.